नमस्कार. परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी पान लाडू बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पान लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. तर इथे 10 ते 12 आपण खायचे पानं घेतलेले आहेत. तर याला धुवून आपण स्वच्छ हे कोरडी करून घेतलेली आहेत. त्यानंतर 2 वाटी हे नारळाचा चुरा घेतलेला आहे. अर्धी वाटी कंडेन्स मिल्क, अर्धा कप दूध, खायचा रंग ग्रीन कलर घेतलेला आहे. त्यानंतर गुलकंद 4 ते 5 चमचे, 4 ते 5 बदाम आणि 4 ते 5 काजू त्याचे आपण काप करून घेतलेले आहेत. 4 ते 5 चमचे टूटी फ्रूटी, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे किसलेलं खोबरं, 1 चमचा विलायची पावडर, 4 चेरी आणि डेकोरेशनसाठी शेवटीसाठी आपण हे नारळाचा चुरा थोडा घेतलेला आहे. या पानाचे देठ काढून आपण या पानाचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पानाचे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये हे कंडेन्स मिल्क टाकून याला आपण मिक्सर करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिक्सर करून घेतलेलं आहे. तर याच वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण नारळाचा चुरा टाकून याला अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आहे. खाली लागू नये म्हणून सतत अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळानंतर हा नारळाचा चुरा गरम झालेला आहे आणि आपण जे मिक्सर करून घेतलेलं जे पान आहे ते यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे आपण साधं दूध टाकूया आणि परत हे छान असं फिरून मिक्स करून घ्यायचं आहे. इथं थोड्याशा दुधामध्ये आपण खायचा हिरवा रंग टाकूया. आणखीन छान रंग येण्यासाठी यामध्ये आपण हा हिरवा रंग टाकूया. हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा आता याचा लगदा झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं थंड करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण याचं सारण तयार करून घेऊया. तर काजू बदामाचे काप घेऊया. त्यानंतर 1 चमचा बडीशेप, 2 चमचे किसलेला खोबरं, फ्लेवरसाठी 1 चमचा विलायची पावडर, टूटी फ्रूटी तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे कमी जास्त घेऊ शकता. शेवटी यामध्ये गुलकंद टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे पहा, पान लाडूसाठीचं सारण बनून तयार आहे. आता हे थंड झालेलं आहे. तर याचा एक गोळा आपण घेऊया. तर वाटीप्रमाणे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण हे सारण भरायचं आहे.
आणि हे सारण भरल्यानंतर सर्व बाजूने याला बंद करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत। आता हे लाडू वळून झाल्यानंतर हे जे खोबऱ्याचा खीस आहे यामध्ये आपण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे यावर। म्हणजे हे दिसायला सुंदर दिसतं। तर हा एक लाडू ज्या पद्धतीने बनलेला आहे त्याच पद्धतीने आपण बाकीचे देखील लाडू बनवून घेऊया। तर हे पहा 5 लाडू बनून तयार आहेत। या चेरीचे एकामध्ये 2 असे भाग करून घ्यायचे आहे। तर या लाडूवर अशा पद्धतीने आपण हे चेरी लावायची आहे। गणपती बाप्पासाठी पान लाडू बनून आता तयार आहेत। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।